कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। दापोली टेम्पो ट्रॅव्हल्सचा अपघात होऊन अपघातामध्ये 4 जण जखमी झालेत। चालकाचा ताबा सुटल्यानं टेम्पो ट्रॅव्हल्स साईडला असलेल्या खड्ड्यामध्ये जाऊन उलटल्यानं हा अपघात झाला। डोंबिवलीमधून दापोलीमधील नेगडे गावात पूजेसाठी आलेल्या टेम्पो ट्रॅव्हल्सचा खेरडी पेट्रोल पंपाजवळ अपघात झाला। यामध्ये 4 जणांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती आहे। दापोलीतील निगडेगाव या ठिकाणी पूजेसाठी येत असताना 17 सीटर टेम्पो ट्रॅव्हल्स गाडीमधून दापोलीत खेरडी पेट्रोल पंपाजवळ एका मोठ्या खड्ड्यामध्ये ड्रायव्हरचा ताबा सुटून उजव्या साईडला रोड सोडून गाडी ही खड्ड्यामध्ये गेली। गाडीमध्ये एकूण प्रवासी 6 महिला, 6 पुरुष आणि 3 लहान मुलं असे प्रवास करत असल्याची माहिती आहे। 4 प्रवासी दुखापत झालेली असून प्रथम उपचाराकरता दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं। दुखापत झालेल्या प्रवाशांची नावं गुरुनाथ सकाराम धुरी वय वर्ष सुमारे 38, विराज भरत धुरी वय वर्ष 24, भाग्यश्री भरदरी वय वर्ष 40 आणि सुनीता सकाराम धुरी वय वर्ष सुमारे 70 अशी 4 जणांची जखमी झालेल्यांची नावं आहेत। सलीम रकांगे, कोकण कटा न्यूज, दापोली। लागला असणार इथे सरला आहे एखादा आणि एखादा डोकं पण तुटून काढतो। सगळ्यांना लागले, किरकोळ दोघांना जास्त लागले, काकूला थोडं पायाला लागले। लगीन लागला लग्नाला आले लग्न जायचं